रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशवरा हिरे मुकुट शोभतो बरा रुंजुंतीने पुरे चरणी घागरिया चरणीच्या घागरिया रुंजून वाजती तेने नाचे आता थैया थैया नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पाळावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजानना जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव।